बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. थांब रे थांब, पहिला त्यांचे हे कर, फोटो घे. गाडी स्टार्ट कर. ए तहसील कार्यालय मालवणला. हा. नाही मी मागं ठेवतो, मागच ठेवतो, तू पुढे घे. नाव काय तुझं? हा राठोड. राघव, पूर्ण नाव सांग. विनोद राठोड. बरोबर यायचं लाईन मधनं. नाव काय रे? नाव सुहास काय? दळवी. पाठीमागं राहायचं बरं का. ए नाव काय सांग. नाव वारंग. पाठीमागं राहायचं गाडीच्या माझ्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाळू व्यावसायिक आणि वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. कारण जिल्हाधिकारी तृप्ती धोंड-मुसे ह्या ॲक्शन मोड दिसत आहे. काल रात्री जी कारवाई सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने तब्बल जिल्ह्यामध्ये 15 वाहने जप्त करण्यात आली. हे अवैध वाळू वाहतूक करणारी ही 15 वाहने जप्त करण्यात आली. विविध पथके तैनात करण्यात आली होती. कुडाळ असेल, कणकवली असेल, सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, त्याच पद्धतीने बघितलं तर मालवण असेल आणि वैभववाडी या विविध पथकाने तब्बल जे वाळू उत्खनन होतं त्या ठिकाणी जाऊन ही कारवाई केल्याचे समजते आहे. आणि 15 वाहने एकंदरीत ही ताब्यात घेतलेली आहेत. आपण बघतोय की कणकवली तहसील कार्यालयाच्या आवारात ही 2 वाहने लावण्यात आलेली आहेत. वैभववाडी तहसीलदार यांनी ही कारवाई केली आहे. कणकवली कलमठ आचरा रस्त्यावर जे कलमठ गाव आहे त्या दरम्यान ही कारवाई केल्याची समजत आहे. एकंदरीत जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. कारण अवैध वाळू वाहतूक करणारे आणि वाहतूक करण्यासाठी अवैध वाळू व्यवसाय करणाऱ्यांच्या धाबे दणाणले आहेत. बऱ्याच तक्रारी आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने तक्रारीवर ही कारवाई केल्याचे बोलले जात आहे. जिल्हाधिकारी तृप्ती धोंड-मुसे या ॲक्शन मोडवर बघतोय की पहिलीच ही अशी एकंदरीत त्यांच्या माध्यमातून ही त्यांच्या मार्गाने ही मोठी कारवाई होते. रात्रभर ही कारवाई चालू होती. तब्बल 2:30 ते 3 वाजता ही वाजेपर्यंत ही कारवाई चालू होती. आणि सगळे जे तहसीलदार आहेत, त्यानंतर कणकवली असतील, वैभववाडी आहे, त्यानंतर मालवण आहेत, कुडाळ आहे, वेंगुर्ला आहे, सावंतवाडी हे तहसीलदार या पथकांमध्ये सहभागी होते आणि त्यांनी ही सगळी कारवाई मिळून केलेली आहे. स्वतः जिल्हाधिकारी चेकपोस्टवर देखील थांबल्या होत्या, धारापच्या चेकपोस्ट देखील थांबलेल्या होत्या असे एकंदरीत समजत आहे. त्यामुळे ही मोठी कारवाई मानली जाते आणि सगळ्या वाळू व्यावसायिकांचे धाबे दणाणले एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.